Bad Piper, महाराष्ट्राचा सुपरस्टार. मगाशी आपण आपल्या सहा स्टार्सची दोघा दोघांची जुगलबंदी बघितली. आता ते येत आहेत तीनचा तडका घेऊन. सुरुवातीला येत आहेत नागपूरचा विवेक, 7 वर्षे आयुर्वेदाचार्य डॉक्टर निलेश आणि लालबागची राणी नम्रता. मेकअप वगैरे झालाय हो रे? झालाय, चल चल सुरू कर. चक्री मारू एकदा. कुठे होतो? हा, तुम्ही मला सुपरस्टार बनवण्यासाठी काहीतरी चुकते. तुम्ही मला वोट करून बनवू शकता महाराष्ट्राचा सुपरस्टार. करेक्ट, महाराष्ट्राचा सुपर स्टार. मी बोललो ना, जाऊ दे, बोल बोल. हा, तुम्ही मला वोट करून बनवू शकता महाराष्ट्राचा सुपरस्टार. महाराष्ट्राचा सुपर स्टार. तू घेचल बर. महाराष्ट्राचा सुपरस्टार. महाराष्ट्राचा सुपारी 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 सुपर स्टार. कोण कोण तुम्ही? मी आहे, मी आहे. पालक आवडणार नाही? पालक आहे, माझी पोरं घरी, त्यांचा पालक आहे मी. नाही, ते तिकडे बसलो तू कोपऱ्याला, पास मिळाला नाही, पिवळा मिळाला, मग तिकडे बसलो. अच्छा, तुमचा कार्यक्रम बघायला आलो. मस्त करताय तुम्ही. तिकडनंच बघा, तुम्ही थोडा वेळ प्रॅक्टिस चालली. तुम्हाला बेस्ट ऑफ लक द्यायला आलो. लय आवडतंय मला तुम्ही. विवेक राहत नाही तुम्ही? लपडेबाज. काय गावाकडची माणसं म्हणते तो आमची? मी म्हणत नाही हो, गावाकडच्या लोकांना लपडेबाज वाटतोय तुम्ही. तुम्हाला ओळखले, मी ओळखले तुम्हाला. ते तुम्ही नम्रता आवते बरोबर का? लालबागची अलका कुबल. गावातले फॅन आहे तुमचे. आमच्या गावात कोल्हापूर जिल्ह्यातले फॅन आहे तुमचे. अलका कुबल का म्हणतात माहितीये का? सारखं रडताय, ढसा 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 म्हणून तुम्हाला अलका कुबल म्हणते. बघा, खूप झालं तुमचं, खूप बोलला तुम्ही. आमची आज फायनल आहे, त्यामुळे प्लीज आम्हाला प्रॅक्टिस करायची. फायनल मी कुठून नाही म्हणायला लागलो. मी काय म्हणतोय बघ, ऐकाव 2 मिनिटे. कामाच बोलायला आलोय मी. चांगलं पॅकेज घेऊन आलोय तुमच्यासाठी, चांगलं एक ऑफर घेऊन आलोय. ऑफर बद्दल तुम्ही निघा प्लीज. ऑफर तुमच्यासाठी हो प्लीज. तुम्ही ढकलताय कुठे? ढकलू नका मग, पाहिजे का नको? जीवाले देणार नाही एवढी मोठी ऑफर आहे, लक्षात ठेवा. द्यायला आलो मी तर, पाहिजे का नको तुम्हाला? मिळतील आम्हाला ऑफर, तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका. तुम्ही निघा माझा, ऐका तुम्ही. विवेक राऊत ऐका, मी देतोय तुम्हाला चांगली ऑफर आहे. हो, एकदा सांगितलं ना तुम्हाला जा म्हणून, इथून काय माणूस त्रास देतो विवेक? चल ओरडू नको, नाही तर मग डायरेक्ट सांगायचं ना. एवढं ओरडताय कशाला? नको तर नको. मग इलिमिनेटेड संघातल्या लोकांना फोन लावतो की मी. तेजपाल वाघाचा नंबर कुठे? तेजपाल वाघ. तेजपाल वाघ लय मस्त कार्यक्रम करतोय त्याच्यात. तेजपालला फोन काय लावताय तुम्ही? म्हणजे आम्ही आहोत अजून टॉप. नाही नाही, लावलेलं नाही अजून. नाही ना, बोलू. मला वाटलंच होत तुम्ही मान्य करणार माझ्या. ते सगळे ठीक आहे, ते ऑफर्स काय म्हणतात? आता आली गाडी रुळाव. मी काय म्हणतो, समजा आज तुम्ही सुपरस्टार झाला, काय करणार तुम्ही दोघं? काय करणार? काय फिल्म करणार तू? मी फिल्म आणि डेली सोप्स करेन. जणू काय सगळे निर्माते उद्यापासून असे रांगाच लावले ना तुमच्या घरी. तुम्हाला लगेच डेली सोप मिळाली, तुम्हाला फिल्म मिळाल्या, काय सांगताय उगाच? आपले मिळतील हो, काम मिळतील. आम्हाला बोलले ते तसं होय काय? हा, खोटं असते ते सगळे. कुठे सांगतात काही कामं बिमं नसते तू? सगळे तुम्ही मॅनेज करावं लागते, बेकार काम असते ते. पोटापर्यंत काय करणार मला सांगा तुम्ही? काय करणार म्हणजे काय? तुम्हाला कल्पना नाहीये इकडे किती पैसा इंडस्ट्री. हा, बराच पैसा आहे. कसं काय मिळतोय? हो म्हणजे जेव्हा डेली सॉप मिळते ना, एक कलाकार सामान्य कलाकार असा हेल्मेट घेऊन वावरत असतो. बर, पण जेव्हा ती डेली सॉप 6 महिने जुनी होते ना, तेव्हा दारामध्ये गाडी उभी असते त्याच्या. काहीतरी खूप तुमच्या डोक्यात आहे. डेली सॉप मधला कलाकार काय रोज काम करत नसतोय? 5 दिवस काम करतोय. 5 दिवसात त्याला असं राबून घेतात, सगळं महिन्याचं काढून घेतात, आणि बाकी दिवस नुसतं डेला टाकत नसतो. कामच नसतो त्याला. नम्रता मॅडम लक्षात ठेवा, गाडी बिडी घ्यायची का नाही तुम्हाला आयुष्यात? बंगला बिंगला पाहिजे का नाही? तिकडे पाहिजे ना? फॉरेन मध्ये एखादी ट्रिप झाली पाहिजे का नाही आयुष्यात? हो, ते सगळं होईल. पण मग ते कलाकार लोक हे सगळं कसं काय मॅनेज करतात? हे सांगतोय तुम्हाला, त्यांचा मेन बिझनेस ऍक्टिंग नसतोय. तो मेन बिझनेस वेगळा असतोय, त्यांचा बिझनेस वेगळाच असतोय. ऍक्टिंग मेन बिझनेस नसतो? नसतोय. मेन बिझनेस कुठला असतो? सुपर यांचा. सुपर यांचा म्हणजे हे कलाकार लोक म्हणजे अभिनय वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी सुपर विकतात? कोणी आणलं तुम्हाला फायनलला? आहे का तुम्हाला अक्कल? काय सांगायला लागलाय तुम्ही? सुपाऱ्या इकत नाहीत का? घेतात ते, घेतात सुपाऱ्या. कसं शक्य आहे? सुपाऱ्या म्हणजे विकून जर पैसे मिळत नसतील तर म्हणजे काय? मला कळत नाहीये ते. होय का? कळत नाही काय? तुमचा अवघड आहे फायनल मध्ये. तुम्हालाही कळत नाही का सुपारीचा अर्थ काय? लागत तुम्ही गावात कधी तुमच्या शाळेत बिळेत सेलिब्रिटी बोलवले असतील का तुम्ही? हो, बोलवले होते शाळेत एकदा सेलिब्रिटी. त्यांना काय दिलं का नाही? जाताना का हकललं? तसंच नाही दिलं. मग म्हणजे एक बुके दिला आणि एक ग्रीटिंग कार्डचं
पाकिट दिलं? मीटिंगाचं पाकिट नसतं का? शुभेच्छा द्यायची असते तुझे पाकिटात पैसे असेल पैसे त्याला म्हणजे सुपारी लय प्रकारची सुपारी असते चिकनी सुपारी खांडाची सुपारी कत्री सुपारी तुम्ही चिकनी सुपारी करा ऐका माझं आता तुमचा बिझनेस सुरू करतोय उद्यापासून 20,000 पासून सुरू करतोय 80,000 दोन आठवड्यात नेऊन ठेवतोय बघा हो हे सुपाऱ्या मिळतात कुठे हो हे चला इकडे नाके हे कुठे चाललंय असे बाहेर मिळते तू इथे मॅनेज करावं लागते मी मॅनेजर सांगतो तुम्हाला हे असले सुपारी मी मॅनेज करतोय सगळ्या आम्हाला सगळं माहिती असते कोण सुपारी घेतोय कोण घेत नाही म्हणून मी मॅनेज करतोय सगळं तुम्हाला चांगली ऑफर देतोय ऐका सगळ्या सुपाऱ्या करायची आयुष्यात एकही नाही सोडायची बघा लग्नाची सोडायची नाही मुंजी सोडायची नाही बारशी सोडायची सगळ्या सुपाऱ्या करायची करणार का नाही मग करणार तुझ्या आईला फोन वाजतोय थांबा थांबा तुमचं चांगलंय बरं का नशीब चांगलंय तुमचंच नाव सांगतो समजा असेल हा न बोला हा हाय तुझा चिकार कलाकार रिकाम काय काम नाही होय होय हा पाठवू काय तुम्हाला बरं मी काय नवीन नवीन फेसेस पाठवतो की नवीन फेसेस हा माझे शेजारी इकडे निखिल राऊत त्यांना पाठवतोय बघा निखिल विवेक राऊत सांगा त्यांना निखिल राऊत आत आहे निखिल राऊतची सुपारी करणार नाही का तुम्ही त्यांना काय करते निखिल राऊत कोणी विवेक राऊत जायचो अशी क्लिप लावायची जायचो अशी क्लिप लावायची वर केस मागे घेतली की झालंय निखिल राऊत आता मध्ये मध्ये बोलू नका बिझनेस आहे माझा हॅलो अण्णा हा तर ती विवेक राऊत आहेत हा त्यांना पाठवतोय ती लालबागची आहे बघा नम्रता होय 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 10 मिनिटं रडेल किती होय 10 मिनिटाच्या वर एक काय झालं नाही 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 रडाय नाही नाही रडायच नसते हीच तुमचा मेन बिझनेस आहे लक्षात ठेवा तुम्हाला कळत नाही तुमचे प्लस पॉईंट कुठले आहेत रडा रडा एका टिपूसाची 1,000 रुपये काढायचं सांगतोय तुम्हाला असाच तू बिझनेस थांबा अण्णा सॉरी बरं का होल्ड केला हा मी काय म्हणतोय ती दोघं पाठवून देतोय बघा उद्याच्या कार्यक्रमाला पैसे किती देणार बोला 20,000 नाही जमणार नाही जमणार नाही चालेल चालेल फायनलिस्ट आहे तू 20,000 देते तू असे फायनलिस्ट किती बोला 50,000 हो म्हणा हो म्हणा गप मध्ये मध्ये बोल नका की डिस्टर्ब करू नका बिझनेस असतो तुमच्यासाठीच करतोय 50,000 येत नाही ते 50,000 त्यांच्या जिमचा खर्च होईल फक्त बॉडी कसली बघते का पोरी उचलते ते 50,000 येत नाही ते बोला किती 90 प्लीज प्लीज ऐका हा तेच बोलतोय त्यांना तुम्ही कॅन्सल करू नका बस बस हो अण्णा किती फायनल बोला आता लय नका ताणून घेऊ 90 नाही चालणार मग किती फायनल किती एक एकच फक्त जायला बर बघू काहीतरी करू मॅनेज नवीन कलाकार बघतो करतो काहीतरी मॅनेज झालं घालवली ना सुपारी आमची ते म्हणत होते ना 70-80-90,000 म्हणत होते ना तुम्ही कशाला ताणत बसलात हो काय ताणत बसला हो 1,000 देतोय तू माणूस होता आम्हाला 1,000 नाही हो 1,00,000ची सुपारी मारली मी तुमची आता 1,00,000 50 तुझे 50 माझे ए अर्धवट 1,00,000 केले दोघांचे पर हेड 1,00,000 बर का ग्रेट हाय तो मी ग्रेट राम राम तवा सुपारी मारलेली आहे आता काय मस्त पैकी तिथं जायचं उद्या कार्यक्रमाला सेलिब्रिटी सारखे कपडे घालून जायचे भाड्याचे जायचं तिथं आणि गेल्यानंतर तुम्हाला तिथं 60-60,000 रुपये देत्याल तोंड उघडायची नाही 40-40 माझे असणार तिथं बोंबलच नाही 1,00,000 द्या म्हणून 40-40 माझे एक मिनिट 60,000 का म्हणजे 40 द्यायचं तुम्हाला आम्ही का द्यायची म्हणजे फोन कोण लावला तुम्ही लावला बिल कोणाला येणार तुम्हाला आलं मग 40,000 बिल येतं का कुठे मोबाईलचं येतं ना माझं येऊ शकतं देणार का नाही बोला तुम्ही नाही म्हणजे तुम्ही ठरवा 40,000 खूपच होतात खूप होतात का मग थांबा आपण एक काम करू हॅलो अण्णा फोन ठेवला नव्हतो होल्डवरच होता वय बर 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 मी काय म्हणते अण्णा महाराष्ट्राच्या सुपरस्टारची एक जोडी आहे बघा लय चांगली निखिल राऊत स्नेहा राऊत पाठवून देतो बघा उद्या नाही चालतील 40,000 अण्णा पुढच्या खेपेला लक्षात ठेवा म्हणलं डान्स पण मस्त करतात फॅमिली पॅकेज लक्षात ठेवायचं सुपारे वाजवायची ऍक्टिंग बिक्टिंगच्या फंदात पडत नाही ऍक्टिंग करून कुणी मोठा झालेला पुरुषोत्तम दोनदा जिंकलाय मला माहिती सगळं ते कार्ड ठेवा माझी ह्याच्यावर सगळी रेट बीट लिहिलेली आहेत ते रेट सगळे वाचायची घ्या तुम्हाला दुसरं घ्या नीट वाचा रेट नुसारच पैसे घ्यायचे वाचून घ्या एकदा अबाजी कैसा लगा आपको परफॉर्मेंस मुझे आप लोगों की टाइमिंग बहुत अच्छी लगी और सर आप तो इतनी स्मूथली डायलॉग डिलीवरी करते हैं जैसे आप मैं क्या बताऊं साहब आपके तारीफ के वास्ते मेरे अल्फाजे ही कम हो गए सचमुच दिल से बोल रहा हूं थैंक यू सो मच
थैंक यू स्टार्स. थैंक यू. Viper, Maharashtra's superstar.